मी आज ना बघा हिरव्या माठाची भाजी करणार आहे। ह्याला हिरवा माठ म्हणतात, काय काय लोक याला चवळीची भाजी म्हणतात आणि काय काय लोक याला तांदूळ ज्याची भाजी असं कोल्हापूरला तांदूळ ज्याची भाजी म्हणतात, काय काय लोक चवळी, ते मुंबईला याला चवळी म्हणतात आणि आम्ही याला हिरवा माठ म्हणतो। आणि ही ना खरं भाजी पेरावी लागत नाही, जसं आपण लाल माठाची भाजी पेरतो ना तशी पेरावी लागत नाही, ती रुजून येते शेताच्या बांधावर वगैरे, आणि पण इथे ती विकत आपल्याला मिळते। तर ही भाजी आहे ना, जशी आपण लाल माठाची भाजी करतो ना तशीच मी भाजी करणार आहे। मग त्याच्यासाठी काय साहित्य लागणार आहे तर बघा, इथे 2 कांदे घालणार आहे, नंतर तिखट मिरच्या आहेत म्हणून 3 मिरच्या घालणार आहे, आणि ही लसणीच्या 15 पाकळ्या आहेत घालणार आहे। आता ही मी कांदा आणि मिरची भाजी चिरून घेते आणि नंतर तुम्हाला फोडणी करताना तुम्हाला दाखवते। ही भाजी आहे ना, जशी आम्ही मेथीची किंवा लाल भाजी चिरतो त्याप्रमाणेच मी चिरणार आहे, पण काय काय ठिकाणी ना ही अशी नुसती पानं काढून ना अशीच भाजी शिजवली जाते, किंवा काय काय ठिकाणी मोठी मोठी चिरली जाते। पण आपल्याला सवय कशी आहे, भाज्या सगळ्या आपण बारीक चिरून एकदम बारीक नाही, पण ही बघा ही अशी ह्या पद्धतीने चिरून घेते भाजी, मग त्याला चव लागते आणि आपल्याला खायला पण बरी वाटते की नाही। पण काय कोल्हापूर वगैरे बघाल तुम्ही ना, तर ताजी भाजी शेतात ना आणतात आणि नुसती त्याची पानं अशी घेऊन ती शिजवली जाते, त्यांना त्याची चव चांगली लागते। तर मी पण ही भाजी अशी चिरून घेते बघा, जास्त बारीक नाही चिरली आहे, मेथीची वगैरे चिरते तशी, तर जरा त्यातल्या मोठी चिरली आहे। तर भाजी मी सगळी चिरून घेते आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते। ही बघा माझी भिडाची कढई आहे ना, ही कढई ते भाजीसाठी गरम करत ठेवली गॅसवरती। हे बघा मी ते कांदा कापून घेतले, 2 कांदे कापून घेतले आहेत, ह्या लसणीच्या पाकळ्या होत्या 15 पाकळ्या घेतल्या, त्या ठेचून घेतल्या आहेत, या मिरच्या 3 कापून घेतल्यात आणि ही भाजी बारीक चिरून घेतली आहे। नंतर ह्याला फोडणीसाठी लागणार आहे तेल। तर आपण तेल आपल्या नेहमीच्या भाज्यांना घालतो तसंच मी हे 2 चमचे तेल घालणार आहे, आणि तेल जरा चांगलं तापून दे, नंतर आपण फोडणी करूया। तर ही भाजी तुम्हाला सांगितलं, जशी आपण आमच्या कोकणामध्ये किंवा काय काय ठिकाणी मी इथे टाकळ्याची भाजी ही औषधी आहे ना, तशीच ही हिरव्या माठाची किंवा चवळीची भाजी ही तशीच औषधी आहे। तर ही भाजी खाल्ल्यामुळे काय होतं, तर आपल्याला जे अन्न घटकामधला लोह आहे, लोह आणि कार्बोदके ह्या भाजीतून जास्त मिळतात। त्याशिवाय वजन कमी करायचं असेल ना, तर आठवड्यातनं 2-3दा ही भाजी खाल्ल्यानंतरचं काय होतं, आपलं वजन कमी होतं, म्हणून सुद्धा ही आपण भाजी खायला पाहिजे। त्याशिवाय पालेभाज्या, कुठच्याही पालेभाज्या खाल्ल्या की आपलं पोट साफ होतं। समजा आपल्याला बद्धकोष्ठीचा त्रास होत असेल तर ह्या भाज्या खाल्ल्यामुळे काय होतं, पालेभाज्या खाल्ल्यानंतर तो त्रास आपला कमी होतो, कारण ह्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त आहे म्हणून। तर म्हणून ही भाजी आपल्या बाजारात उपलब्ध होते, ती भाजी आपण खायची आहे। तर आता तेल आपलं तापलं आहे, मी लसूण घालते पहिल्यांदा, कारण लसूण जरा तेलावर परतून घ्यायची, त्याचा जो उग्र वास आहे तो जाण्यासाठी, जास्त नाही काळपट करायची, थोडीशी गुलाबी करून घ्यायची। तर लसूण आपली चांगली भाजली आहे, आता मिरची घालते आणि कांदा चांगला जरा परतून घेऊया। जरासं मीठ घालणार आहे की पटकन आपला कांदा काय होईल, परतेल चांगला, आणि मीठ पण लागेल कांद्याला, थोडंसं घालणार आहे, आणि बाकी थोडंसं मीठ मी भाजी घातल्यानंतर घालणार, की भाजीवर टाकलं की भाजी लगेच ना ती म्हणजे आळते आणि शिजायला बरं पडतं। चांगली आपण अशी परतून घेऊया। तर बघा, ज्या वेळेला मी ना जेवण करताना नेहमी असंच करते बघा, जेव्हा पालेभाजी असेल ना तेव्हा मी अशी तिखट म्हणजे आमटी करणार। आता मी ते चवळी घातली आहे आमटीसाठी बघा, भाताबरोबर जी उकळून घेतली आहे, तर ह्या चवळीची मी आमटी करणार आहे, आणि ह्याचा व्हिडिओसुद्धा आम्ही केलेला आहे बघा। तर चवळीची आमटी, ही चवळी मी रात्री भिजत घातलेली आहे आणि सकाळी भाताबरोबर उकळून घेतली, याची आमटी करणार आहे। आणि नेहमी असंच करायचं जेवणाचं बघा, जेवणाचं जे कॉम्बिनेशन असतं ना, जेव्हा आपल्याला तिखट आमटी कुठची असेल, तिखट डाळ असेल किंवा मसूरची आमटी असेल, चण्याची आमटी असेल, चवळीची आमटी असेल, तेव्हा आपण पालेभाजी किंवा मिरची घातलेली भाजी, कोणती कोबीची मिरची घालून भाजी, फरसबीची मिरची घालून भाजी, अशा भाज्या करायच्या। आणि गोडं जेव्हा वरण असेल ना तेव्हा मग मसाल्याची भाजी किंवा उसळ करायची, मग जेवण पण चांगलं लागतं, मुलं आवडीने खातात। आता ही भाजी घातली आहे मी, भाजी घातल्यानंतर मी काय करणार, याच्यावर झाकण ठेवणार नाही, कारण ह्या भाजीला लगेच पाणी सुटतं। तर ह्याच्यावर थोडंसं मगाशी थोडंसं मीठ घातलं होतं, आता चवीप्रमाणे ह्याच्यावर मीठ घालते आणि भाजी ढवळून घेणार आहे। अलगद भाजी परतून घ्यायची, नंतर खाली पडेल ना म्हणून। बघा
चांगली ढवळून घेतली भाजी. आता बघा तुम्ही लगेच तुम्ही चांगल्या ना जवळ तासभर झालं ही भाजी धुवून ठेवलेली आणि चांगली अशी निथळत ठेवलेली भाजीने. कारण आपल्याला जास्त आपल्याला भाजी कशी पालेभाजी जरा सडसडीत असेल ना तर खायला बरी वाटते, मुलं आवडीने खातात. जर चिकचिकीत असेल ना तर मुलं आमच्याकडची खात नाही अशी भाजी. तर त्यामुळे मी काय केलं होतं धुवून ठेवली होती. पण ह्याला बघा पाणी सुटलं आहे, दिसतंय ना पाणी, हे बघा. आता हे ह्या पाण्यातच ही भाजी शिजवून घ्यायची आपण. ही भाजी कोवळीच आहे, जास्त काही जून नाही आहे. तरी आपण 5 मिनटं ही अशीच ठेवून देऊया आणि नंतर 5 मिनिटांनी तुम्हाला दाखवते. हे बघा पाणी सुटलं होतं, ते पाणी आता सुकलं आहे. म्हणजे ती भाजीने शिजताना ते संपलेलं आहे पाणी. तर आता आपण काय नेहमी जे आम्ही कुची भाजी करून दे तर आम्हाला खोबरं लागतं. तर खोबरं घातल्यामुळे आणखीन भाजी चविष्ट होते. म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मी घालणार आहे, खोबरं घालणार आहे. आता ही भाजी तयार झाली. किती झटपट होते बघा. जशी आपली लाल माठाची भाजी होते ना त्याच पद्धतीने ही भाजी पटकन तयार होते. आणि ही भाजी मग सांगितलं याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आपलं वजन कमी व्हायलाची मदत होते. तर अशा प्रकारची भाजी आपल्याला बाजारात मिळते. तर आठवड्यातनं 2दा नक्कीच खायला चांगले. आणि पालेभाजी लागतेच. म्हणजे आम्ही तर आमच्यात तर सोमवार आणि गुरुवार 2 दिवस ठरले असतात पालेभाजीचे. तर हे बघा अशा प्रकारे ही भाजी तयार झाली आहे. हो तर जरा आणखी 2 मिनटं मी गॅस मोठा करून ठेवते की सगळं पाणी आटून सडसडीत भाजी तयार होईल माझी. आता ही बघा चुरचुर असा आवाज येतोय, म्हणजे पाणी ते काय होतंय त्यातलं निघून जाते. मित्रांनो तुम्ही पण अशाच प्रकारे पौष्टिक अशी चवळीच्या पाल्याची भाजी किंवा हिरव्या माठाची भाजी नक्की करून बघा. तसेच आमच्या चॅनलवरील इतरही विविध जे व्हिडिओ आहेत पालेभाज्यांचे तेही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.